नमस्कार मित्रांनो, शेळीपालन यूट्यूब चॅनलवर दादा भाऊ मदने तुमचं स्वागत करीत आहे। मित्रांनो, आता अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आपण करड सोडवितो अशा पद्धतीने त्यांना पाजतो आणि ह्या पद्धतीने त्यांना सोडून देतो जेणेकरून त्यांच्या आयांजवळ ते जातात। तर मित्रांनो, तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये एक थोडी माहिती देणार आहे की पावसाळ्यामध्ये करडांचं कसं नियोजन करायचं, संगोपन कसं करायचं, थंडीपासून काय करायचं, तर पण थंडीपासून त्यांचं संरक्षण कसं करायचं हे एक व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे मित्रांनो। ती मी आता तुम्हाला सर्व माहिती दाखवणार आहे। तर मित्रांनो, ही करड आपल्याला डाळायला आहे ना काहीच म्हणजे पाठीमागं कसे परत त्यांच्या जागेवर न्यायचे याची एक आयडिया तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो। त्या आयडियासाठी आपल्याला काहीच करायचं नाही, तर फक्त ही जी एक जाळी आहे, नेट आहे, एवढंच आपल्याला वर करायचं आहे। ते संपूर्ण कसे आतमध्ये जातात आणि चारा खायला लागतात ते तुम्हाला दाखवणार आहे मी। संपूर्ण म्हणजे एकही करडू बाहेर राहत नाही, फक्त छोटे छोटे करड बाहेर राहतात। नाही तर हे सगळे जे मोठे मोठे आहेत, आता हे उन्हाने ऊन जास्त लागायला लागल्यामुळे इकडे सावलीला आलेत, त्यांचं उड्या मारून झालेलं आहे। आता ही करड आपण आतमध्ये घालणार आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो। आणि थंडीपासून काय करायचं किंवा आता बऱ्याच मित्रांचे फोन येतात, समजतं काय टिप्पणी करतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे। तर थंडीमध्ये काही यांना करायची गरज नाही मित्रांनो। थंडीत एक साधाच उपाय आहे, त्याच्यात आपल्या ते घरगुती प्रत्येक जणाला तो करता येतो असा उपाय आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे। तर मित्रांनो, आता या तुम्हाला यांना गोठ्यामध्ये आपण कसे त्यांना म्हणजे आतमध्ये त्यांचा जे छोटा गोठा केलेला आहे ते तुम्हाला दाखवतो। तर मित्रांनो, ही त्यांची गोठ्यामधली हे आतलं त्यांचं पार्टिशन आहे। पार्टिशन खूप मोठं बी नसून आहे आणि खूप छोटं बी नसून आहे। हे 13 बाय 10चं पार्टिशन आहे मित्रांनो। हे आपल्या हे जे गोठा आहे ह्या गोठ्यामध्येच हे बनवलेलं आहे। हे जे गोठा शेळ्यांचाच गोठा आहे हो, पण ह्या शेळ्यांच्या गोठ्यामध्ये यांचं एक पार्टिशन आपण तार लावून बनवलेलं आहे आणि बाहेर आपण जाळी लावलेली, थोडी आपली वाघूर म्हणतात त्याला, तसं लावलेलं आहे। हे तार आहे आणि ह्या यांच्या दोऱ्या आहेत। तर मित्रांनो, आपण हे जे गोठा दिसतोय तुम्हाला, हा कोरडा जागजागी वल्ला बी दिसत असेल ते लघवी केल्यानंतर, तर तसं काय नाही। ते असं आहे, आपल्याकडे आहे ना एक 20-25 पोती आहेत आणि काही जुन्या रगी, काही जुने गोधाडे, अशा प्रकारे एकदम ग्रामीण भागातलं। आणि एकदम जितकं तुम्ही साधं करता तितकं ते मजात राहीन काम। तुम्ही कोबा करता फरशी टाकता तर ते काय ते करडांना जमत नाही, त्याच्यामुळं एकदम साधं काम आहे। आणि हे आपण संध्याकाळी इथं पोते बी ते हाताळतो आणि जेणेकरून ते पोते हाताळले ना की त्यांनी जी लघवी केलेली असती, जे मुतलेले असतात, ते मूत त्यांचा त्या पोत्यांना, त्या रगीला, गोधाड्यांना जागच्या जाग्यावर राहतो, जेणेकरून मग त्यांना गार लागायचं प्रमाण अजिबातच होत नाही। कारण मग जमिनी कोब्याव ज्यावेळेस ती ही होते त्यावेळेस जमीन गार होती आणि मग नंतर त्यांच्या नाख्या वल्ल्या होत्यात, मग त्या पद्धतीने ती त्यांना गार लागायचं जास्त शक्यता राहते। आणि आपले संपूर्ण करड मोकळे असतात। आता त्यांना पाला बांधायचा आहे, हे संपूर्ण करड मोकळे असतात आतमध्ये, पण त्यांना प्रमाणशीरच जागा लागते। जास्त जागा असेल तर ती उड्या मारून त्यांची जी एनर्जी आहे ती वायाला घालवतात, असं आहे ती। हे मित्रांनो, हे छोट्या करडांसाठी, ज्या नवीन येलेल्या आहेत त्यांच्यासाठी हा कप्पा आहे। आता छोट्या करडांना काही त्यांच्यामध्ये विक राहतात, तर ते विकसाठी आपण हा 200चा बल लावलेला आहे की ज्यांना जास्त थंडी लागन त्यांच्यासाठीचे फक्त, आणि ते आपण नंतर बंद करून टाकतो एक थोडं बसेपर्यंत। आणि सगळे करड एकदम असे एकमेकाला खिटून बसतात आणि खिटून बसत असल्यामुळे त्यांना भरपूर भेटते। आणि जमिनीवर किंवा पोत्यावर किंवा अशा रगीवर याच्यावर त्याच्यावर ठेवले लहान बाळासारखं तर ते आणखीन आनंदात राहतात। तसं जमिनी उभी राहतात, कारण जमिनीसारखं उभी यायला दुसरं काय नाही, फक्त जमीन कोरडी असावा। तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे गोठ्याचं नियोजन असतं। आता आपण त्यांना लिंबाचा पाला बांधलेला आहे। ह्या लिंबाचा पाला बांधल्यानंतर आता हे सकाळचं त्यांचं दूध प्याल्यानंतरचं हे पहिलं जेवण म्हणायचं, ह्या पद्धतीने त्यांना लिंबाचा पाला बांधलेला आहे। आता इकडं आपण छोट्या पिल्लांना एक वेगळा पाला बांधतो, शिवरीचा पाला, ह्या जाग्यावर। पण त्यांना काय, आणि ती छोटे पिल्लं काय बोलावले येत नाहीत, त्याच्यामुळं त्यांना उचलून आतमध्ये टाकावं लागतं। ही पार्टिशन आहे त्यांचं, म्हणजे छोट्या पिल्लांना मोठे पिल्लं मारीत नाहीत, असं आहे। आणि ह्या मोठ्या पिल्लातले बी काही वंगाळ, वीक झालेली पिल्लं, थोडे आजारी असलेली पिल्लं, याच्यातली पिल्लंसुद्धा आपण कधी कधी त्या बारकाल्या पिल्लाच्या टाकतो, जेणेकरून बसताना एकमेकाच्या अंगावर बसणार नाहीत, सारख्या ताकदीचे, जेणेकरून एखादा अंगावर बसलं त्यांच्या तर मग ते आपल्याला ते मनाने उठता आलं पाहिजे त्याला। नाहीतर रात्रीचा ते गारठ्यामुळं जास्त ढीक करतात, मग ढीक केला तर मग त्यांना एखादा आपलं बाजूला काढायचं, किंवा नसनच तुमचं काही तर मग जागा थोडी हे ठेवायची
आणि असं कडेने एक नेट बीट लावायचं, म्हणजे नेट लावायचं, किंवा मग तुम्ही काहीतरी थोडं पॅक करू शकतात. पण उन्हाळ्यात असं काय, आपलं हिवाळ्यात असं काय गारच लागत असं काही नसतं मित्रांनो. हे त्यांच्या खालचे पोते आहेत, आपण संध्याकाळी हे वाळल्यानंतर पोते त्यांच्या खाली टाकतो ह्या प्रकारचे, आणि सकाळी वल्ले झाल्यानंतर आपण परत वाळाय टाकतो. आणि जरी बी आडीनडीला पाऊस पाणी झाला, हे भिजले परत दुसरे नसले, तर आपण त्याच्यासाठी जमीन वल्ली न होण्याची काळजी घेतो. जमीन खाली गारठ्याच्या दिवसात वल्ली आणि वरून गारा वारा याच्यामुळं जास्त त्यांना गारठा जाणवतो. पण जमीन जर कोरडी असेल तुमची, तर मग अजिबात गार लागत नाही, त्यांना एकमेकाला खिटून छान बसतात. फक्त त्यांना कोरडा असावा, त्यांची नक्की कधी भिजून देऊ नका. ह्या प्रकारचं बघा मित्रांनो, ही त्याची पोती आहेत त्यांच्या खालची. त्याच्यामुळे इतकं काय नाही, आपल्याला गार लागत आणि करड्याला गार लागत असं काय नाही. पण सकाळी कवळ्या उन्हात सोडायला विसरू नका. आता त्यांचा पाला बांधून तयार आहे. फक्त आता एक त्यांना आतमध्ये जायची बी घाई झालेली आहे, की आता कधी आम्ही आत जातोय असं त्यांना झालेलं आहे. आणि ज्यांना खायचं हे झालंय ते अशी बाजूला जाऊन खातेत. यांना लय भारीच करावा किंवा लय हायफाय असावा असं काय नाही मित्रांनो. एकदम साध्या पद्धतीने जसं करता तुम्ही, तितकं तुमचं इन्कम भारी राहील. त्याच्यामुळं आहे ना, ह्या कार्डांना एकदम साध्यात साधं कधी बी राहू द्या. जास्त हे करण्याचं काय काम नाही, जास्त हायफाय करू नका. क्वाबा फरशी कुठं काय पिंजरं कुठं जाळ्या असं काय करायची गरज नाही. हे तर इतके खर्चात पडायची गरज नाही. नवीन असं तर पडूच नका. असं मित्रांनो त्यांना वास आल्यानंतर आहे ना, हे असं ते लगेच आतमध्ये उड्या माराय बघतात. त्याच्यामुळे आहे ना, त्यांना लवकरात लवकर खायला द्यायचं. थोडं उन्हाला हिंडले फिरले पाहिजेत, उड्या मारल्या पाहिजेत. उड्या मारल्यानंतर मग ते काय करतात, आपलं छान राहतात, खाजावतात, हिवतात, व्यवस्थित राहतात. म्हणजे अजिबात ही करीत नाहीत, इकडं तिकडं पळपळ करीत नाहीत. नाही तर पाजले की लगेच टाकून दिले की मग ते गारठ्याने थोडं उड्या मारल्यानंतर त्याच्या अंगात सुद्धा उष्णता तयार होती. पिल्लं आहेत मित्रांनो सगळे, हे आता तयार आहेत. म्हणजे आता आत जायसाठी ते एकदम असे हे झालेत. आणि आत गेल्यानंतर बघा कसे तुटून पडते. एक 5 मिनिटाच्या आत सगळा पाला खाऊन टाकतात. लिंबाचा पाला आता हे जुलाब करायला लागले. याला जास्त दूध झालेलं आहे, कारण हे रात्री एकटंच सुटलं आणि एकटंच पिलं. मग रात्रभर पित राहिलं, त्याच्यामुळं जुलाब करायला लागलं. पण त्याच्यासाठी ओप्लोकाइंड OZ ही फक्त अर्धी गोळी द्यायची चारा खाणाऱ्या कार्डांसाठी. अर्धीला थोडी कमी द्यायची. आणि जर समजा चारा खात नसन आणि जुलाब करीत असन, तर एक संपूर्ण गोळीतले 4 हिस्से करून 1 हिस्सा कार्डांना द्यायचा. मित्रांनो याच्यात काय नसतं, जसं आपल्याकडं आहे त्या पद्धतीनेच आपण दाखवतो. असं काय लय भारी दाखवायचं किंवा लयच आपलं हे असंच आहे, जसं साधं आहे त्या पद्धतीने मी दाखवतोय. ही करडं आहेत ह्या पद्धतीचे, आपल्या ह्या नवीन ब्रिडरवरली ही संपूर्ण करडं आहेत. याच्यात एकही गावरान करडू नाही आहे. तर मित्रांनो आता जाण्याची त्यांची एक प्रोसिजर चालू झालेली आहे. आता हे चाललेत आतमध्ये. ह्या बघा हे असे जातात आत, सोडताना बी काही त्रास नाही. हे बघा हे संपूर्ण आत गेले. बोलवायचं फक्त. आता मुलांनी आपली वाघूर जाळी आणि नेट वर धरलेलं आहे, बस काहीच नाही, गेले सगळे आतमध्ये. आता काय राहिले असते तर हे छोटे छोटे आहेत. हे छोट्यांचं काय काम नाही, हे छोट्यांचा कप्पा वेगळा आहे. हे काय जे राहिलेत हे इथं हे सारे छोटे करडे आहेत. म्हणजे ही 15-15 3-3 वाराचे, म्हणजे 21-22 दिवसाची करडे आहेत. ही असे हे तिकडं बसलेले हे असे बसलेली करडे आहेत. यांचं काय नाही, आता हे नंतर जातात किंवा मग आपण यांना जाऊस तर त्यांना ही करतो, हाताने टाकतो कधी कधी, कारण त्यांना कळत नाही अजून काही. त्याच्यामुळे त्यांना आपण उचलून आतमध्ये त्यांच्या जाळीत टाकतो. मित्रांनो आता हे आतमध्ये आलेले आहेत. आता हे पहा खाण्याची त्यांची पद्धत. हे संपूर्ण पाला खाऊन टाकणार. आणि मित्रांनो हे कार्डांना भुकेवर ठेवायचं. संपूर्ण असं लय मोठा बांधायचा सुकलेला असं नाही, ताजाच बांधायचा. कोणतंही आसन ते ताजंच तुम्ही बांधा. घास जरी असला तरी सकाळी का आपल्याला घास त्यांना जमत नाही, संध्याकाळी बांधायला. त्यांना फ्रेश कमी का असाना पण ताजा असावा, बाकीचं काय नाही. हे संपूर्ण खाणार. आता हे जे बांधलेलं आहे हे संपूर्ण खाऊनच घेणार, ते ठेवणार नाहीत. पण त्यांना आपण लगेच परत दुसरा पाला नाही बांधणार. त्यांना आरामशीर खाऊन देणार आणि आरामशीर ती तेवढ्याच पाल्यावर बसणार. फक्त आपण मुठीचं प्रमाण वाढवतो. मुठी ह्याच, कधी कमी कधी जास्त. आता एवढ्या खायला लागले, उद्या 4 डगळं जास्त बांधायचे. आता हे छोट्या याच्यासाठी हा शिवरीचा आहे. याला सुबाबळ म्हणतात काही, आणि सुबाबळच बऱ्याच जागेवर म्हणतात, काही काठी बाबळ म्हणतात. आता वेगवेगळी नावं असतात जिकडं तिकडं, पण आमच्या इकडे याला सुबाबळ म्हणतात. आणि ही सुबाबळीचा पाला हा छोट्या पिल्लांसाठी बांधलाय, जेणेकरून त्यांना छोटे छोटे पानं तोडता येते. ह्या हिसाबासाठी हा पाला बांधलेला आहे, बाकी काय नाही.
हा पाला एकदा ती खायला सुरुवात झाली की हा पाला बंद करून टाकतो आपण आणि नंतर लिंबाचा पाला चालू करतो. एकदा त्यांनी पहिल्या स्टार्टचे रोवंत केला ना की मग आपण लिंबाचा पाला चालू करतो. असं आहे. सुबाबळीमुळं थोडेफार नवीन करडं जी जास्त खायला नादवतात ती एखाद्या वेळेस जुलाब बी करू शकतात. मग जुलाब करायला लागले की आपला लिंबाचा पाला 2-2 डगळे बांधायचे, बस तेवढेच खाऊन द्यायचे. असं आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगतो. मित्रांनो, आपल्याला आपल्या ह्या चॅनलसाठी जे तास कमी पडत आहेत त्या तास जरा आपल्याला थोडे 400-500 तास कमी पडतात. तर सर्व मित्रांना, माझ्या सबस्क्रायबर मित्रांना विनंती आहे की संपूर्ण व्हिडिओ पहा, मित्रपरिवारांना शेअर करा आणि बेल आयकन दाबा मित्रांनो. कारण प्रत्येक व्हिडिओ सोडल्यानंतर तुम्हाला पहिली माहिती त्याची मिळेल. म्हणजे साईडची जी घंटा आहे ती घंटा दाबा. ते घंटा दाबल्यानंतर व्हिडिओ सोडल्यानंतर तुम्हाला पहिली माहिती मिळेल आणि कुठल्याही प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे भेटेल. पण मी बी इतका परफेक्ट नाही मित्रांनो, माझ्यापेक्षाही भरपूर लोक हुशार असतील. पण मी जसं करतोय मी तसं तुम्हाला दाखवतोय. मी म्हणत नाही की मी 100% हुशार आहे म्हणून, कारण माझ्याकडून काही चुका घडत असत्या. काहींना वाटत असेल की हे असं नव्हतं करायचं, ते तसं केलं असतं तर आणखीन तुम्ही फायद्यात झाले असते. पण मी सुद्धा अजून शिकतोयच. मी बी अशाच काही जाणकार लोकांकडूनच शिकलेलो आहे. मी काय असं जन्मजात हुशार आहे असं नाही मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्हाला बी कधी अडचण आली तर फोन करीत जा, त्याचं योग्य निरसन करीत जाऊ. आणि आपल्या या शेळीपालन या कुटुंबाचे एक सदस्य तर झालेलेच आहेत भरपूर. आणखीन व्हा, आणखीन व्हिडिओ मित्रपरिवाराला शेअर करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा इथून पुढचे. कारण आपल्याला एक पाठीमागचा ब्लॉग भरून काढायचा आहे, म्हणून 1 दिवसाआड आपण व्हिडिओ सोडणार आहेत. त्याच्यामुळं संपूर्ण माहिती मिळेल. आणि मित्रांनो, याचे परत तुम्हाला हे करडं दाखवायचे नव्हते, पण मध्ये व्हिडिओ काढल्यानंतर म्हणलं नंतर दाखवू. पण आता मित्रांचे फोन येतात. काय होतं तर गारठ्याच्या दिवसात काही चिंता करायची गरज नाही. पोटभर पाजा, पोटभर खायला घाला, बाकी काही नसतं त्याच्यात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच करतो. आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, मित्रपरिवाराला शेअर करा, डबल विनंती करतो तुम्हाला. त्याच्यामुळं आणि शेळीपालन या एका कुटुंबाचे सदस्य व्हा.